हाय, आमचे वसरेका स्वागत. ಈಸಿ ಆ್ಯಂಡ್ ಕ್ವಿಕ್ ರೆಸಿಪಿ ಕ್ಯಾರೆಟ किसमुरी. ह्या कॅरेटा किसमुरी 5 जण पावता. दोन्ही कॅरेट धुवून घेऊन साल काढून घेऊया आणि कांतूया. अर्ध टीस्पून मीठ, दोन्ही तर्नी मिरसांगी घालून घेऊन इकडला सम दळून घेऊया. तक्काची 1 टेबलस्पून सोई वापस चिंचून घेऊया आणि कांतून दवरलेल्या कॅरेटाक घालून घेऊया. तक्का 1 पियाव, 1 टेबलस्पून कोथंबरी पल्लो, 1-2 टीस्पून लिंबे रस्सु, पन्नाक 2 टीस्पून तेल, अर्ध टीस्पून ससम, पटपटेने फुटली तक्षण 1 करबेव आणि चिमटी हिंगा पिट्टी घालून घेऊन मिक्स करून घेऊया. गॅस ऑफ करून फंड घालून घेऊया आणि लायक करून मिक्स करून जेवणाक रेडी. कॅरेटा किसमुरी 1 घंट बशी चड दवर जाल्यार फ्रिजान दवरका, ना जाल्यार वग्गी वायट जाता. हे खंयचे सायड डिश ओटो मॅच जाता. ट्राय करयांती आणि कशी जाल म्हणून आमगेल्या कमेंटांत सांगयाती. थँक्यू.